जय शिवराय मित्रांनो। मित्रांनो, आता शेतात गाळ टाकण्यासाठी शेतकऱ्यांना प्रति एकरी 15,000 रुपये एवढं अनुदान मिळणार आहे। मित्रांनो, राज्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफत मागेल त्याला कुठल्याही रॉयल्टी शिवाय गाळ उपलब्ध करून दिला जात आहे। याच्यासाठी गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना 2026 पर्यंत राबवण्याकरता मंजुरी देखील देण्यात आलेली आहे। परंतु मित्रांनो, या योजनेमध्ये आमूलाग्र असा बदल करून आता शेतकऱ्यांना रॉयल्टी शिवाय गाळ देत असताना वाहतुकीचा जो खर्च करावा लागत होता या वाहतुकीचा खर्च देखील आता शासनाच्या माध्यमातून अनुदान स्वरूपामध्ये दिला जाणार आहे, ज्याच्यासाठी प्रति शेतकरी जास्तीत जास्त 37,500 रुपये अर्थात 400 चौरघनमीटर गाळ टाकण्यासाठी हे अनुदान उपलब्ध करून दिलं जाणार आहे। आणि मित्रांनो, याच्या संदर्भातील महत्त्वाचा असा शासन निर्णय 20 एप्रिल 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे। याचप्रमाणे ही योजना अल्प स्वरूपा अल्प कालावधीमध्ये राबवली जाते, अतिशय कमी कालावधीमध्ये राबवली जाते। याच्यामुळे या योजनेची अंमलबजावणी अतिशय व्यवस्थितपणे व्हावी, जास्तीत जास्त शेतकऱ्याला याचा लाभ मिळावा, धरणातून गाळ काढला जावा, याच्यासाठी प्रत्येक विभागाची प्रत्येक यंत्रणेची कार्य कर्तव्य जबाबदारी सुद्धा 24 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो, एकंदरीत ही योजना कशा प्रकारे राबवली जाणार आहे, काय काय बदल केले जाणार आहे, तुम्हाला लाभ कसा मिळेल, कोणत्या शेतकऱ्याला लाभ मिळेल, निवड कशी केली जाईल, याप्रमाणे प्रत्येकाची कार्य कर्तव्य जबाबदारी या सर्वांच्या संदर्भातील माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वाची आहे, अतिशय उपयोगाची आहे आणि ही माहिती समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा। मित्रांनो, 2017 गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे। याच्या अंतर्गत शेतकरी कुठल्याही रॉयल्टी शिवाय मोफत गाळ घेऊन जात आहेत, परंतु वाहतुकीचा खर्च हा शेतकऱ्यांना करावा लागतोय। परंतु हा वाहतुकीचा खर्च जास्त असल्याने बरेच सारे शेतकरी याच्यामध्ये सहभागी होत नाहीत किंवा त्यांना गाळ मिळतही नाही। अशा सर्व शेतकऱ्यांना याच्यामध्ये समावेश करण्यासाठी ही योजना आता अनुदान स्वरूपामध्ये राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे। मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर गाळ धरणामध्ये येणं तो काढणं ही निरंतर प्रक्रिया असल्यामुळे या योजनेला आता मुदतवाढ न देता राज्यामध्ये ही योजना कायमस्वरूपी भविष्यामध्ये राबवण्याकरता देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे। मित्रांनो, याच्या संदर्भातील हा 20 एप्रिल 2023 रोजीचा शासन निर्णय आपण पाहू शकता। गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना राबवण्याबाबत ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता संपूर्ण राज्यात विशेष करून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील अवशनग्रस्त जिल्हे, महत्वाकांक्षी जिल्हे या जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे। आणि याच्यामध्ये आतापर्यंत शासनाकडून यंत्रसामुग्रीचा खर्च दिला होता, यंत्राचा खर्च शेतकऱ्यांना स्वतः करावा लागत होता। याच्याऐवजी आता यंत्रसामुग्री आणि इंधन या दोन्हीचा खर्च शासनाच्या माध्यमातून दिला जाणार आहे। याचबरोबर अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा पुरेपूर लाभ घेता यावा यासाठी या वाहतुकीचा खर्च देखील शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपामध्ये दिला जाणार आहे। आणि याच्यासाठी या योजनेचे काही उद्दिष्ट देखील या ठिकाणी वैशिष्ट्य देखील देण्यात आलेली आहेत, ज्याच्यामध्ये या योजनेअंतर्गत अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये गाळ नेण्यासाठी वाहतूक खर्च हा अनुदान स्वरूपामध्ये दिला जाणार आहे। तर भूधारक शेतकऱ्यांना हा गाळ स्वखर्चाने टाकावा लागणार आहे। याच्यामध्ये जर शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब असतील, विधवा कुटुंब असतील आणि भूधारक असतील तर त्यांना देखील 1 हेक्टरपर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे। याचबरोबर याच्यामध्ये सार्वजनिक आणि खाजगी भागीदारी निश्चित करण्यात आलेली आहे, ज्याच्यासाठी वापरला जाणारा निधी हा जलयुक्त शिवार 2.0 या योजनेच्या लेखाशीर्षातून केला जाणार आहे। मित्रांनो, याचप्रमाणे या योजनेची अंमलबजावणी पारदर्शकपणे व्हावी, योग्य पद्धतीने व्हावी यासाठी या योजनेची अंमलबजावणी करत असताना अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर देखील केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये जिओ टॅगिंग असेल, त्या तलावांची माहिती असेल, शेतकऱ्यांनी जे गाळ नेलेले त्यांची माहिती, ही सर्व माहिती या ठिकाणी अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केली जाणार आहे। या योजनेचं सनियंत्रण जे असणार आहे ते आवणी ॲपमार्फत केलं जाणार आहे। याच्यानंतर निवड प्रक्रिया तयार करणं, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची निवड केली जाईल, ज्यांना अनुदान दिलं जाईल त्यांची माहिती कशा प्रकारे दिली जाईल याच्यासाठी सुद्धा काही माहिती देण्यात आलेली आहे। ज्याच्यामध्ये गाळ घेऊन गेलेले सीमांत अत्यल्प भूधारक शेतकरी ज्यांची जमीन धारणा 1 हेक्टरपर्यंत आहे किंवा लहान 1 ते 2 हेक्टरपर्यंत जमीन असलेले शेतकरी या शेतकऱ्यांची यादी तयार केली जाईल। जे शेतकरी याच्यामध्ये प्रथम येतील त्यांना प्रथम गाळ दिला जातो आणि अशा या गाळ घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांची यादी तयार केली जाईल। याच्यासाठी 600 हेक्टरपेक्षा कमी लाभ क्षेत्र असलेले 10 वर्षापेक्षा जुने जे तलाव असतील अशा तलावामधील गाळ काढला जाणार आहे। याच्यामध्ये विधवा, अपंग, आत्महत्याग्रस्त शेतकरी ज्यांची बहुभूधारक जमीन असेल त्यांना सुद्धा याच्या अंतर्गत अनुदान दिलं जाणार आहे। शेतकऱ्यांना दिलं जाणाऱ्या अनुदानाची मर्यादा सुद्धा दिली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना टाकण्यात आलेल्या गाळाच्या 35.75 रुपये प्रति घनमीटर याप्रमाणे हे अनुदान दिलं जाणार आहे। म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना प्रति एकरी 15,000 रुपये अर्थात 400 घनमीटर म्हणजे 1 हेक्टरसाठी 37,500 रुपये एवढं अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे। याची अंमलबजावणी करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना कार्यपद्धती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे।
ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची निवड कशा प्रकारे केली जावी, त्याची माहिती गोळा करण्यासाठी कशा प्रकारे माहिती गोळा केली जाईल, अवनी ॲपचा वापर, याचप्रमाणे एटी चंद्रा फाउंडेशन बीजीएस यांची कार्य ही सुद्धा याच्यामध्ये निश्चित करण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये गाळ काढण्याचं काम सुरू करण्यापूर्वी जलसाठ्याचे फोटो व्हिडिओ तयार करण्यात येतील, त्याचं जिओटॅगिंग करण्यात येईल आणि याच्यानंतर गाळ टाकल्यानंतर गाळ काढल्यानंतरचे सुद्धा फोटो जिओटॅगिंग केली जाईल. याच्यामध्ये पहिले आव पहिले पाव या तत्वानुसार जे प्रथम येतील त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. गाळाची वाटणी शेतकऱ्यामध्ये करण्यात येईल आणि याच्यामध्ये विधवा अपंग आणि आत्महत्याग्रस्त अल्पभूधारक शेतकरी यांना या ठिकाणी प्राधान्यानं गाळ दिला जाईल आणि याच्यामध्ये मापदंडात बसणारे जे काही साधारणपणे 40% शेतकरी असतात या प्राधान्यक्रमातील प्रत्येकाला गाळ मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल आणि जर काही वाद उद्भवल्यास तो विकोपाला जाणार नाही याची जबाबदारी अशासकीय संस्थांनी घेऊन त्या ठिकाणी पुढे योजना राबवली जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी अवनी ॲपवरून प्राप्त केली जाईल. त्यासाठी 7/12 उतारा, सदर शेतकरी, विधवा, अपंग, आत्महत्याग्रस्त अशा प्रकारातील आहे का ती माहिती तपासली जाईल आणि या संदर्भातील एक सविस्तर असा पंचनामा ग्रामसेवक, जिल्हा परिषद, शिक्षक, तलाठी यापैकी कोणत्याही एका कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केला जाईल त्याची नेमणूक शासनाच्या माध्यमातून गावनिहाय केली जाईल आणि हा पंचनामा अंतिम अहवाल गेल्यानंतर यादी गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी गाळ टाकलेला आहे अशा पात्र झालेल्या शेतकऱ्यांना DBT द्वारे त्यांच्या खात्यामध्ये प्रति एकरी 15,000 रुपयापर्यंत हे अनुदान दिले जाणार आहे. याच्यासाठी संनियंत्रण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यस्तर, जिल्हास्तर आणि तालुकास्तर अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी यंत्रणा एक समित्या नेमण्यात आलेल्या आहेत. निधीच्या स्रोतामध्ये आपण जर पाहिलं तर जलयुक्त शिवार योजनेच्या अंतर्गत हा निधी या ठिकाणी दिला जाणार आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रति एकर 15,000 रुपयापर्यंत अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे. हे मित्रांनो, याचबरोबर या योजनेची अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी यासाठी प्रत्येक विभागाची, प्रत्येक यंत्रणेची कार्य कर्तव्य जबाबदाऱ्या सुद्धा निश्चित करण्यात आलेल्या आहेत आणि याच्या संदर्भातील हा 24 एप्रिल 2023 रोजीचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार ही योजना राबवण्यासाठी जलसाठ्यातील पाणी आटलेलं असणं आणि शेतकऱ्यांनी शेतात पिकं लावलेली नसणं या दोन्ही बाबी एकाच वेळी घडायला पाहिजेत, त्यामुळे या कामासाठी फार कमी कालावधी उपलब्ध असल्यामुळे गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार ही योजना यशस्वी होण्यासाठी शासन, जिल्हा प्रशासन, तालुकास्तरीय अधिकारी, ग्रामपंचायती, अशासकीय संस्था, शेतकरी आणि समाज या सर्वांचा मनापासून सहभाग होणं आवश्यक आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी सर्वांच्या कार्यकर्तव्य जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये शासनाच्या जबाबदारीमध्ये जिल्ह्याचं प्राधान्यक्रमानं निवड करणं, त्याचप्रमाणे प्रकल्पाच्या देखरेखीसाठी शासनाकडून सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट SOP निश्चित करणं, याचप्रमाणे चालू असलेल्या कामाचा नियमित आढावा घेणं अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या जाणार आहेत. याचबरोबर जे काही देणगीदार आहेत, BGS असेल, ATE चंद्रा फाउंडेशन असेल, यांच्या माध्यमातून देखील काय काय जबाबदाऱ्या पार पाडल्या जाणार आहेत त्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये प्रशिक्षण सामुग्री असेल, व्हिडिओ जिओ टॅगिंग असेल, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवारच्या मागील टप्प्यात केलेलं डेटा संकलन असेल, याचप्रमाणे प्रत्येक कामासाठी, प्रत्येक जिल्ह्यासाठी या ठिकाणी 50 लाख रुपयाचा निधी उभारणं या प्रकारच्या जबाबदाऱ्या या फाउंडेशनच्या या संस्थांच्या असणार आहेत. जिल्हा प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी जिथे काम होऊ शकतं अशा जलस्रोताची निवड करणं, जलस्रोताच्या पुनर्जीवनासाठी जिल्हा तालुका स्तरावरती अधिकाऱ्यांमध्ये समन्वय साधणं, याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या याद्या तयार करणं वगैरे जी प्रक्रिया आहे ती जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. ग्रामपंचायतची सुद्धा याच्यामध्ये महत्वाची जबाबदारी असणार आहे. त्याच्यामध्ये समुदाय एकत्र करणे, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या बाबतीत जागरूकता तयार करणं, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना गाळ टाकण्यासाठी प्रोत्साहित करणं, याचप्रमाणे वेळेवरती प्रशासकीय मंजुरी, तांत्रिक मान्यता मिळवून देणं, शेतकऱ्यांना वेळेवर अनुदान अदा करणं अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या सुद्धा ग्रामपंचायतीच्या या ठिकाणी असणार आहेत. याचप्रमाणे गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार राबवणाऱ्या गावामध्ये नैसर्गिक शेती तसेच मागेल त्याला ठिबक सिंचन योजनेत 100% यशस्वी करणं ही सुद्धा या ठिकाणी या ग्रामपंचायतीची जबाबदारी असणार आहे. त्याचप्रमाणे प्रोजेक्ट मॅनेजमेंट युनिट असणार आहे, त्या युनिटची अशासकीय संस्थांच्या जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत. टेक्निकल पार्टनर ATE चंद्रा फाउंडेशनची सुद्धा जबाबदारी या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत आणि या योजनेमध्ये हा बदल करून ही योजना पुढे कायमस्वरूपी राज्यामध्ये राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे, जेणेकरून आता शेतकऱ्यांना वाहतुकीच्या खर्चाऐवजी प्रति एकरी 15,000 रुपये एवढा अनुदान मिळणार आहे. जास्तीत जास्त प्रति शेतकरी 400 घनमीटरपर्यंतचा गाळ आपल्या शेतामध्ये अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी टाकू शकतो. बहुभूधारक शेतकऱ्याला मात्र हे स्वखर्चानं वाहतूक करावी लागणार आहे. याच्यामध्ये विधवा, आत्महत्याग्रस्त शेतकरी असतील आणि बहुभूधारक असतील तर मात्र त्यांना या अनुदानाचा लाभ 1 हेक्टरपर्यंत दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आमूलाग्र असे बदल करण्यात आलेले आहेत. ही योजना राज्यामध्ये राबवण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेट्ससह। धन्यवाद।